Hello everyone, welcome to my channel Artful Creation by कौशिका. आज आपण नोजची रांगोळी शिकणार आहोत. शेड्स कसं द्यायचं. मी पेन्सिलने ड्रॉ करून घेतलंय. सगळ्यात आधी आपण डार्क शेडपासून सुरू करूया. डार्क शेडपासून हायलाइट बॉर्डर करून घेऊया आधी. सगळ्यात आधी आपल्याला डार्क शेडपासून सुरू करायचं आहे, मग लाईट शेडपर्यंत जायचं आहे. हा डार्क शेड नंतर जो हा थोडासा लाईट शेड आहे त्याच्यापासून सुरू करूया. त्याच्यावरती हा कलर हे करून टाकूया. ह्या साईडची पण बॉर्डर करून घेऊया डार्क शेडनी. वरपर्यंत अशी डार्क शेडच घ्यायचा आहे. त्याच्यापेक्षा एक कमी शेड टाकून घ्यायचा आहे. त्याच्यानंतर हा लाईट शेड घ्यायचा आहे, डार्कचा लाईट शेड, आणि इकडे त्याच्यावरती टाकायचं आहे. तर परत ह्या साईडचं आउटलाईन करून घेऊया डार्क शेडने. थोडंसं डार्क शेडने इथे हायलाइट करून घेऊया. त्याच्यावरचा हा लाईट कलर थोडंसं इथे खाली ह्या शेडने हायलाइट करून घेऊया. थोडा ह्याच्यावरचा लाईट कलर
लाईट शेडने थोडंसं हे हायलाइट करून घेऊया. थोडं डार्क शेड थोडासा वरती टाकून घेऊया. नोजचे होल्सला ब्लॅक कलर. हे हायलाइट पॉइंट आहे हा. इकडे सगळ्यात वरचा लाईट कलर व्हाईट, तो पण हायलाइट करून घेऊया. थोडासा व्हाईट शेडचा थोडासा हायलाइट इकडे साईडच्या कॉर्नर्सला. तर अशा इझी वेने आपण हायलाइट करू शकतो नोजला. डार्क कलर पासून ते लाईट कलर पासून डार्क टू लाईट अशी सुरुवात करायची. तर अशा प्रकारे आपली नोज शेडिंग रांगोळी कंप्लीट झाली आहे. तुम्हाला जर व्हिडिओ आवडला असेल लाईक आणि शेअर करा. आणि तुम्हाला रांगोळी थ्रू अजून व्हिडिओ बघायचे असेल तर प्लीज चॅनलला सबस्क्राईब करा.